SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत। या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 6076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 023 67 23 40 00। सावंतवाडी शहराची शान असलेल्या नरेंद्र डोंगराला सोमवारी पहाटेच्या 4 वाजताच्या सुमारास आग लागली। वाढत्या उष्म्यामुळे पेटलेला वणवा वाढत गेला। सामाजिक कार्यकर्ते देव्या सूर्याजी यांच्यासह काही दक्ष नागरिकांना शहरातून डोंगरात आगीचे लोट उठताना दिसताच त्यांनी नरेंद्र डोंगरावर धाव घेत प्रशासनाला फोनाफोनी करून कल्पना दिली। बराच वेळ प्रशासनानं दखल न घेतल्यानं आपत्कालीन नंबर 112 वर संपर्क साधला। यानंतर वन विभागाचे अधिकारी दाखल झाले तर पोलीस नगर परिषदेचा फायर फायटर बंब घेऊन पोहोचले, परंतु हा बंब पायथ्यालाच अडकल्यानं तो बिनकामाचा ठरला। लोकवस्तीपर्यंत वणवा सरकत असतानाच बंब पायथ्यालाच अडकल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली। वाढत्या उष्म्यामुळे वणवा पेटून ही आग लागल्याचं वन विभागाकडनं सांगितलं गेलं। तब्बल 5 तास हा वणवा विझवण्यासाठी वन विभागाकडनं शर्थीचे प्रयत्न सुरू होते। मळगाव वनपाल प्रमोद राणे, वनपाल सदानंद कदम, वनरक्षक प्रकाश रानगिरे यांनी अथक परिश्रम घेतले, परंतु आग आटोक्यात येत नसल्यानं उपवन संरक्षक S नवकिशोर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर यासह वनरक्षक वसंत गेजगे, वनरक्षक नेमळे रमेश पाटील, वनमजूर अशोक गावडे, रामचंद्र रेडकर, तुषार सावंत आदी वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत डोंगराला लागलेली आग आटोक्यात आणली। दरम्यान पोलीस सतीश देसाई, मनीष शिंदे नगर परिषदेचा फायर फायटर बंब घेऊन दाखल झाले, मात्र हा बंब डोंगराच्या पायथ्यालाच अडकला। रस्त्यातील वायरिंगचा अडथळा आल्यामुळे बंब वर चढणार नसल्याचं फायर ब्रिगेडकडून सांगण्यात आलं। हनुमान मंदिरापर्यंत आग पोहोचली असल्यानं व 100 मीटर अंतरावर लोकवस्ती असल्यानं या आगीचा फटका लोकवस्तीस बसण्याची दाट शक्यता होती। आग वाढू नये यासाठी नगर परिषद प्रशासनानं प्रयत्न करणं आवश्यक असतानाच बंब पायथ्यालाच अडकल्यानं तो बिनकामाचा ठरला। नुकताच 55 लाख खर्च करून हा फायर फायटर खरेदी करण्यात आला आहे, परंतु मंदिरापर्यंत तो न पोहोचल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली। यावेळी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, अर्चित पोकळे, साईश निरगुण, शुभम बिद्रे, गौतम माठेकर, संदीप निवळे, प्रथमेश प्रभू, बबलू मिशाळ, रेगिन फर्नांडिस, धनंजय डिचोलकर, गौरव म्हापसेकर आदींनी प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ टळला। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।